आपण जेल्डास मेथड पाहून राहिलो होतो. तर जेल्डास मेथड मध्ये काय करतो आपण? द कंपाऊंड कंटेनिंग नायट्रोजन इट इज heated with concentrated sulfuric acid in a जेल्डास फ्लास्क. दिस इज अ जेल्डास फ्लास्क. हा जेल्डास फ्लास्क आहे. यामध्ये आपण काय करतो? ऑर्गॅनिक कंपाऊंड ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे तो कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ऍसिड सोबत इन प्रेझेन्स ऑफ कॉपर सल्फेट अँड पोटॅशियम सल्फेट दिस कंपाऊंड इज heated फॉर 3 to 4 hours. ओके, इन अ जेल्डास फ्लास्क. हा जेल्डास फ्लास्क आहे. यामध्ये आपण कंपाऊंड घेतो. कंपाऊंडला कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 आणि कॉपर सल्फेट आणि पोटॅशियम सल्फेटच्या सोबत आपण याला हीट करतो. ठीक आहे. देन ऑन हीटिंग दिस नायट्रोजन containing compound, the nitrogen from all the nitrogen from this nitrogen containing compound gets converted into ammonium sulfate. जेवढं काही नायट्रोजन असेल त्या कंपाऊंड मध्ये ते कशामध्ये कन्वर्ट झालं? अमोनियम सल्फेट मध्ये कन्वर्ट झालं. ओके. सो देन this ammonium sulfate solution, हे जे अमोनियम सल्फेटचं जे सोल्युशन आहे, this ammonium sulfate solution is on this to this ammonium sulfate solution NaOH is added. याच्यामध्ये आपण NaOH ऍड करतो. हे जे राऊंड बॉटम फ्लास्क घेतला आहे आपण RD फ्लास्क, याच्यामध्ये काय आहे? कंटेंट्स ऑफ जेल्डास फ्लास्क आफ्टर डायजेशन म्हणजे काय? हेच अमोनियम सल्फेट. अमोनियम सल्फेटचं जे सोल्युशन आहे ते आपण त्याच्यानंतर RD फ्लास्क मध्ये घेतलं. याच्यामध्ये काय ऍड केलं? आपण NaOH ऍड केलं. वी हॅव टू ऍड NaOH टू टू मेक दिस सोल्युशन अल्कलाइन. या सोल्युशनला अल्कलाइन करण्यासाठी आपण NaOH यूज केलं. ऑल दिस असेंबली इट इज कॉल्ड ॲज डिस्टिलेशन असेंबली. हे जे इकडे राईट साईडला दिसून राहिलं आहे तुम्हाला, हे पूर्ण डिस्टिलेशन असेंबली आहे. ओके. ऑन ॲडिशन ऑफ NaOH टू दिस अमोनियम सल्फेट, अमोनियम सल्फेटला आपण NaOH ॲड केल्यानंतर व्हॉट इज हॅपनिंग? सोडियम सल्फेट इज फॉर्म विथ लिबरेशन ऑफ अमोनिया. ठीक आहे. NaOH आपण येथून ड्रॉप बाय ड्रॉप आपण ऍड करू अमोनियम सल्फेटच्या सोल्युशनमध्ये. जो काही नायट्रोजन असेल अल्युमिनियम सल्फेटमध्ये हा नायट्रोजन जेवढा काही असेल, दॅट नायट्रोजन गेट्स कन्वर्टेड इंटू अमोनिया गॅस. ओके. नाव दिस गॅस इज लिबरेटेड फ्रॉम दिस अँड इट पासेस थ्रू दिस कंडेन्सर, वॉटर कंडेन्सर, and it is fall in this conical flask. Where we have taken, या conical flask मध्ये आपण काय घेतलाय? Where we have taken the standard solution of sulfuric acid. ठीक आहे. या कोनिकल फ्लास्क मध्ये ऑलरेडी आपण काय घेतलं होतं? स्टँडर्ड सल्फ्युरिक ऍसिड घेतलं होतं. स्टँडर्ड सोल्युशन ऑफ सल्फ्युरिक ऍसिड आपण घेतलेलं होतं. ठीक आहे. तर नाव दिस अमोनिया विल रिॲक्ट विथ दिस स्टँडर्ड सल्फ्युरिक ऍसिड. याचं व्हॉल्यूमही माहित आहे आपल्याला. सल्फ्युरिक ऍसिड घेतलं, स्टँडर्ड सल्फ्युरिक ऍसिड म्हणजे काय? ज्याची नॉर्मॅलिटी माहिती आहे त्या सोल्युशनला आपण स्टँडर्ड सोल्युशन म्हणतो. ठीक आहे. सो द नोन व्हॉल्यूम, आपल्याला त्याचं व्हॉल्यूमही माहिती आहे की H2SO4 किती घेतलं, म्हणजे 25 ml घेतलं, 50 ml घेतलं, त्याचं व्हॉल्यूमही माहिती आहे आपल्याला. प्लस हे स्टँडर्ड सोल्युशन आहे. स्टँडर्ड सोल्युशन म्हणजे याची नॉर्मॅलिटी सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर या सोल्युशनमध्ये आपण हा अमोनिया गॅस जो आहे तो अमोनिया गॅस थ्रू कंडेन्सर आपण इथे पास केला. ठीक आहे. नाव this ammonia will neutralize the acid, that is H2SO4, and get ammonium sulfate. ओके. आता अमोनिया इज अ बेस. अमोनिया काय आहे? बेस आहे. हा ऍसिडला काय करेल? न्यूट्रलाइज करेल. बरोबर आहे. H2SO4 जे घेतलं आपण ऍसिड, या ऍसिडला न्यूट्रलाइज करेल. आता जेवढं आपण ऍसिड घेतलं तेवढंही ऍसिड न्यूट्रलाइज होणार नाही. बरोबर आहे. जितकं ऍसिड आपण घेतलं तेवढे ऍसिड न्यूट्रलाइज होणार नाही. तेवढंच ऍसिड न्यूट्रलाइज होणार जेवढा अमोनिया आपण पास केलाय. ठीक आहे. आता इथून समजा या इक्वेशनवर आपल्याला काय लक्षात येते? 2 moles ऑफ अमोनिया इट कॅन न्यूट्रलाइज 1 mole ऑफ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. काय? 2 मोल अमोनियाचे 1 मोल कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 ला न्यूट्रलाइज करून राहिले. ठीक आहे. 2 मोल अमोनिया इट इज न्यूट्रलाइजिंग 1 मोल ऑफ H2SO4. ओके. देअरफॉर जेवढं काही ऍसिड कंझ्युम होईल अमोनिया सोबत रिॲक्ट करून, किंवा जे काही ऍसिड न्यूट्रलाइज होईल ते ऍसिड न्यूट्रलाइज झालं, आणि उरलेलं जे ऍसिड आहे त्याला म्हणतो आपण अनरिॲक्टेड ऍसिड किंवा अनन्यूट्रलाइज ऍसिड. दॅट ऍसिड, जे ऍसिड आहे, जे कोणतं अनरिॲक्टेड ऍसिड म्हणा किंवा अनन्यूट्रलाइज ऍसिड जे आहे H2SO4, ते आपण NaOH सोल्युशन सोबत अलग टायट्रेट करतो. ठीक आहे. त्याच्यावरून आपल्याला काय मिळेल? NaOH सोबत टायट्रेट केल्यामुळे काय मिळेल आपल्याला? आपल्याला मिळेल अमाऊंट ऑफ ऍसिड अनन्यूट्रलाइज ऑर नॉट कंझ्युम बाय अमोनिया. ठीक आहे. हे मिळेल.
आणि अमाऊंट ऑफ ऍसिड कंझ्युम्ड बाय अमोनिया हे पण मिळेल आपल्याला. ठीक आहे. काय केलं आपण पहिले पूर्वा सांगतो. ऑर्गॅनिक कंपाऊंड घेतला आपण, त्याला हीट केलं कशासोबत, कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 सोबत इन प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट कॉपर सल्फेट अँड पोटॅशियम सल्फेट. ओके. सो दॅट वी आर कन्सर्निंग ओनली अबाउट द नायट्रोजन सोबत आपण फक्त काम आहे आपल्याला, बाकीचे एलिमेंट आपण डिटेक्ट करून नाही राहिलं. ठीक आहे. एस्टिमेशन कशाचं करून राहिलो आपण, नायट्रोजनचं. देअरफॉर all the nitrogen in the organic compound it is getting converted into ammonium sulfate first. Ammonium sulfate मध्ये convert झालं. Okay. Now this ammonium sulfate solution is made alkaline with NaOH solution. NaOH solution इथून drop by drop add केला आपण. Okay. On reaction with NaOH, this ammonium sulfate solution, nitrogen in this ammonium sulfate solution is getting converted into ammonia gas. जो काही नायट्रोजन आहे अमोनियम सल्फेट मधला, तो कशामध्ये कन्वर्ट होऊन राहिला आहे, अमोनियामध्ये. And that ammonia gas is passed through the condenser, water condenser, and it is passed in a conical flask containing a known volume of standard concentrated sulfuric acid. Okay. Now the amount of ammonia produced, किती अमोनिया प्रोड्यूस झाला, it is determined by estimating the unreacted sulfuric acid left after the absorption of ammonia by titrating it with standard alkali solution. आता इथे ऍसिड किती कंझ्युम झालं अमोनिया सोबत हे आपल्याला काढता येते, किंवा ऍसिड किती कंझ्युम नाही झालं, किती व्हॉल्यूम ऍसिडचं कंझ्युम नाही झालं, हे कसं काढतो आपण. इट इज दिस ऍसिड इज अगेन टायट्रेटेड विथ NaOH सोल्युशन. या ऍसिडला NaOH सोल्युशन सोबत टायट्रेट करा. ओके. NaOH इज ऑल्सो अ बेस, इट इज कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. म्हणजे याच्यामध्ये ऍसिड किती आहे ते काढता येईल. जे नाही आहे, जेवढं आपण घेतलं होतं समजा 25 ml. ओके. पण 25 ml राहिलं का, आता नाही राहिलं, कारण अमोनियाने त्याला न्यूट्रलाइज केलेलं आहे. समजा अमोनियाने 15 ml न्यूट्रलाइज केलं असेल, शिल्लक किती राहिलं, 10 ml राहिलं. तर NaOH वरून आपल्याला NaOH सोबत याचं जेव्हा टायट्रेशन करू तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की 10 ml ऍसिड फक्त याच्यामध्ये आहे. ओके. 10 ml ऍसिड इज प्रेझेंट इन दिस कोनिकल फ्लास्क. आता बाकीचं 15 ml कुठे गेलं, दॅट 15 ml ऍसिड इज न्यूट्रलाइज बाय अमोनिया. ओके. आता ऍसिड न्यूट्रलाइज बाय अमोनिया काढला आपण, याच्यावरून अमोनिया किती प्रोड्यूस झाला दॅट कॅन बी कॅल्क्युलेटेड. ओके. ऍसिड किती ऍसिड न्यूट्रलाइज झाला किंवा किती ऍसिड कंझ्युम झालं, त्याच्यावरून अमोनिया किती यूज झाला दॅट कॅन बी कॅल्क्युलेटेड. ओके. सो दिस इज द मेथड called Kjeldahls method, in which we convert nitrogen into ammonia gas. We determine the quantity of ammonia produced. अमोनिया किती प्रोड्यूस झाला ते आपण डिटरमाइन करतो, आणि त्या अमोनियामध्ये नायट्रोजन किती असते ते आपण काढू शकतो. सो कॅल्क्युलेशन, ऑब्झर्वेशन अँड कॅल्क्युलेशन. आता पहा, लेट द व्हॉल्यूम ऑफ ऍसिड न्यूट्रलाइज बाय अमोनिया इज. आता व्हॉल्यूम ऑफ ऍसिड न्यूट्रलाइज बाय अमोनिया इज, समजा V1 ml ऍसिड घेतलं असेल आपण. इफ वी टेक, जसं 25 ml म्हटलं होतं मी, तसं V1 ml, इफ वी टेक द V1 ml ऑफ ऍसिड मायनस V2 ml. V2 ml म्हणजे कोणतं, जे आपण NaOH सोबत टायट्रेशन केल्यानंतर जे ऍसिड राहते शिल्लक त्याचं NaOH सोबत टायट्रेशन करतो, त्याच्यावरून आपण ऍसिड किती आहे ना, ते जसं 10 ml सांगितलं होतं मी, अमोनिया सोबत टायट्रेशन केलं आपण, तर that acid, that is V2. Okay. So V1 minus V2, it gives VmL. This much amount of acid is neutralized by ammonia. ठीक आहे. समजलं का हे? हॅलो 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 शिवानी, हॅलो. हो सर. हा, समजलं ना. आता समजा आपण 50 ml ऍसिड घेतलं असेल, ठीक आहे, तर अमोनिया काही कंझ्युम करत त्याच्यातलं, समजा अमोनियाने 35 ml कंझ्युम केलं असेल, तर आता किती राहिलं शिल्लक, त्याच्यासाठी काय करतो आपण, NaOH सोबत त्याचं टायट्रेशन करतो त्या ऍसिडच्या नंतर. मग त्या NaOH सोबत टायट्रेशन केल्यानंतर आपल्याला येते 15 ml उत्तर येते समजा आपलं, बरोबर आहे. 15 ml आलं, याचा अर्थ 50 ml आपण कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 घेतलं होतं 50, त्यातलं NaOH सोबत टायट्रेशन केल्यानंतर आपल्याला 15 ml उत्तर आलं, व्हॉल्यूम 15 ml आपल्याला आपण काढलं व्हॉल्यूम. मग बाकीचं कुठे गेलं असेल, बाकीचं ऍसिड अमोनियाने कंझ्युम केलं असेल. ठीक आहे. म्हणजे किती केलं अमोनियाने कंझ्युम, 35. ओके. तर मग V1 किती घेतलं होतं ते, V1 ml इट इज द व्हॉल्यूम ऑफ ऍसिड, व्हॉल्यूम ऑफ स्टँडर्ड ऍसिड टेकन, मायनस V2 ml म्हणजे, V2 ml म्हणजे काय, NaOH सोबत टायट्रेशन केल्यानंतर
किती व्हॉल्यूम आलं ऍसिड. हो. So V1 minus V2, it becomes Vml. Okay. Now we know that Vml of acid of n strain, समजा त्याची n normality आहे, आताच n strain is equivalent with पटापट होते आतापर्यंत. ml of ammonia of n normality. Okay. n normality चा अमोनिया हे आपल्याला माहितच आहे की Vml of acid of n strain is equivalent with हो. Vml of ammonia of normality capital N. स्वतः पाकिट करायचा. Therefore, 1000 ml of 1000 ml of 1000 ml म्हणजेच 1 liter of one normal acid, it will neutralize 17 gram of ammonia. आता हे कसं, कारण अमोनिया इज अ बेस, अमोनिया आपल्याला बेस आहे. एक मोल नॉर्मल घेतला आपण इथे, एक नॉर्मल ऍसिड जे आहे, एक नॉर्मल ऍसिड 1 लिटर, 1 लिटरचं एक नॉर्मल ऍसिड इट इज इक्विव्हॅलंट विथ 17 ग्राम ऑफ NH3. आता हे 17 म्हणजे काय आहे, इट इज द मॉलिक्युलर वेट ऑफ अमोनिया. नायट्रोजनचं ॲटॉमिक वेट 14 आहे प्लस 3 हायड्रोजन, म्हणजे एकूण किती झाले, 14 प्लस 3 17 ग्राम. 17 ग्राम ऑफ नायट्रोजन, आपल्याला माहिती आहे की 1 मोल कंटेन्स त्याचं मॉलिक्युलर वेट इतकं. ओके. 1 मोल ऑफ कंपाऊंड, 1 मोल कंपाऊंड म्हणजे किती, त्याचं मॉलिक्युलर वेट जितकं आहे ते ग्राम मध्ये घ्यायचं, म्हणजे 1 मोल ऑफ कंपाऊंड. ठीक आहे. तर आता हे मोलर, 1 मोलर किंवा 1 नॉर्मल ऍसिड किंवा आपण कंपाऊंड कसा तयार करतो, एका लिटर मध्ये आपण 1 मोल घेतो, बरोबर आहे. 1 मोल किंवा 1 नॉर्मल ऍसिड किंवा 1 नॉर्मल कंपाऊंड कसा तयार करतो आपण, एका लिटर मध्ये 1 मोल कंपाऊंड घेतला तर 1 मोलर सोल्युशन तुम्हाला मिळेल. किंवा एका लिटरमध्ये 1 ग्राम इक्वालंट कंपाऊंड जर घेतला तर तुम्हाला एक नॉर्मल सोल्युशन मिळते, बरोबर आहे. आता एक नॉर्मल सोल्युशनसाठी 1 मोल घेतो, 1 मोल म्हणजे किती, त्याचं मॉलिक्युलर वेट जेवढं आहे तेवढं. ठीक आहे. तर आता 1 मोल, 1 मोल ऑफ और 1 नॉर्मल ऑफ ऍसिड इट विल न्यूट्रलाइज 1 मोल ऑफ अमोनिया. आता 1 मोल ऑफ अमोनिया म्हणजे किती अमोनिया, 17 ग्राम ऑफ अमोनिया. देअरफॉर 1000 ml म्हणजेच 1 लिटर of one normal acid equivalent with देखो. molecular weight of ammonia, that is 17 gram of ammonia. आता 17 ग्राम ऑफ हा. मध्ये नायट्रोजनचे हो. किती पार्ट आहे, 14 पार्ट आहे. ओके. म्हणजे आपण याला असं म्हणू शकतो की 1000 ml ऑफ कोण म्हणते राणे? it will neutralize 14 gram of nitrogen because 17 gram of ammonia it contains 14 gram of nitrogen. Okay. Therefore, याच्यावरून आता आपल्याला काढता येईल की 1000 ml साठी 1000 ml, that is 1000 ml of acid, it contains 14 gram of ammonia, 14 gram of स्वतः nitrogen. कामात होते ना, तर स्वतः कामात होते ना, Vml and n normal कोणीच नाही. will contain स्वतः how much amount of nitrogen. So it can be calculated that Vml of n normal acid, सर्वेच्या 14 मोबाईलमधून into आवाज volume of येतो. acid, 14 into volume of acid into n is the normality of acid. Okay. Normality of acid, V is the volume of that acid, 14 is the atomic weight of nitrogen, and 1000 means 1000 ml of acid. So from this we can calculate the gram of nitrogen present in the acid. आपण जे कलेक्टेड ऍसिड कलेक्ट केलं त्यातलं अमोनिया किती आहे ते काढू शकतो. इथे 17 लिहिलं तर अमोनिया किती आहे, 14 लिहिलं तर त्याच्यामध्ये नायट्रोजन किती आहे ते निघेल. ठीक आहे. So 14 gram of nitrogen is present, this much amount of nitrogen is present in a given acid. आता याचं पर्सेंटेज काढायचं. पर्सेंटेज कसे काढतो आपण, वेट ऑफ कंपाऊंड, हा वेट झाला कंपाऊंडचा, और वेट ऑफ नायट्रोजन, नायट्रोजनचे पर्सेंटेज काढते आपल्याला. दिस इज द वेट ऑफ नायट्रोजन, that is gram of nitrogen or mass of nitrogen multiplied by 100 upon weight of compound. W is the weight of organic compound. आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड W ग्रॅम घेतला होता. ठीक आहे. देअरफॉर वेट ऑफ किंवा मास ऑफ नायट्रोजन मल्टिप्लाइड बाय 100 डिवायडेड बाय मास ऑफ कंपाऊंड म्हणा किंवा वेट ऑफ कंपाऊंड. सो इट बिकम्स, याला हे मल्टिप्लाय केलं समजा 100नी, यांनी सगळ्या कॅल्क्युलेशन केलं, 2 कॅन्सल झाले, हे 2 कॅन्सल झाले, 14/10 म्हणजे 1.4 into V into N divided by W. So this much amount of nitrogen, this much percentage of nitrogen we can calculate by this experiment. Okay. आता where V is the volume of acid neutralized by ammonia. V म्हणजे काय,
व्हॉल्यूम ऑफ ऍसिड, किती ऍसिड अमोनियाने न्यूट्रलाइज केलं ते झालं VmL, which is obtained by this V1 minus V2. या फॉर्म्युल्याने आपल्याला व्हॉल्यूम ऑफ ऍसिड न्यूट्रलाइज बाय अमोनिया काढता येईल. N इज द नॉर्मॅलिटी ऑफ ऍसिड. किती नॉर्मलचं ऍसिड घेतलं आपल्याला माहितच आहे. मी सांगितलं तुम्हाला की स्टँडर्ड ऍसिड घेतलं. स्टँडर्ड ऍसिड घेतलं म्हणजे त्याची नॉर्मॅलिटी आपल्याला माहित होती. जे काही असेल 0.1 0.2 जे काही असेल नॉर्मल ते नॉर्मॅलिटी ऍसिड. आणि W इज द वेट ऑफ कंपाऊंड किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंड किती घेतला आपण ते, दॅट इज नथिंग बट अ W. So weight of it is also known. This is also now known, that is volume, by this formula, and normality is already known. So from this we can calculate the percentage of nitrogen. Okay. Now problem based on this Kjeldahls method. आता इथे पहा प्रॉब्लेम मध्ये 0.1395 ग्राम ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड वॉज जेल्डालाइज. जेल्डालाइज म्हणजे जेल्डाची प्रोसेस केली आपण. अँड द अमोनिया इव्हॉल्ड, अमोनिया गॅस इव्हॉल्ड झाला तिथून, वॉज ऍब्सॉर्ब इन 50 ml. पहा हे 50 ml ऑफ n/10 नॉर्मल ऍसिड, 1/10 नॉर्मल ऑफ ऍसिड. n/10 राहिलं याचा अर्थ 1/10, 1/10 म्हणजे 0.1. 0.1 नॉर्मल ऍसिड मध्ये आपण तो अमोनिया ऍब्सॉर्ब केला. व्हॉल्यूम किती होतं, टोटल व्हॉल्यूम ऍसिडचं होतं 50 ml. ठीक आहे. द एक्सेस ऍसिड, समजलं का, वेट कंपाऊंड किती घेतलं होतं, 0.1395 ग्राम ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड वॉज जेल्डालाइज्ड. अँड ड्यू टू दॅट द अमोनिया गॅस जो लिबरेट झाला, द अमोनिया गॅस इज इव्हॉल्ड. दॅट गॅस वॉज ऍब्सॉर्ब इन 50 ml, 50 ml ऑफ 0.1 नॉर्मल. 1/10 म्हणजे 0.1 नॉर्मल ऍसिड. Okay, that was absorbed by 50 ml of 1/10 normal of acid. The excess acid left, आता इतक्या ml नी अमोनिया ऍब्सॉर्ब केला, त्यातला काही ऍसिड कंझ्युम होईल, अमोनिया सोबत रिॲक्ट होऊन कंझ्युम होईल. कंझ्युम होईल म्हणजे हा अमोनिया काही ऍसिडला न्यूट्रलाइज करेल. आता शिल्लक राहिलेलं जे ऍसिड आहे त्याला आपण काय करतो, त्याला टायट्रेट करतो NaH सोबत आणि किती ऍसिड शिल्लक राहिला आहे ते काढतो. ठीक आहे. किती शिल्लक राहिलं ते आणि टोटल ऍसिड म्हणजे 50 ml टोटल ऍसिड, ते मायनस ते केलं तर आपल्याला ml जे काही ml ऍसिड कंझ्युम केलं असेल अमोनियाने ते आपल्याला मिळते. ठीक आहे. द एक्सेस ऍसिड लेफ्ट अनरिएक्टेड रिक्वायर्ड 35 ml ऑफ n/10 अल्कली. अल्कली म्हणजे NaOH वगैरे घेतला आपण. 35 ml साठी 35 ml लागलाय त्याला अल्कली. किती, 0.1 नॉर्मलचं. कॅल्क्युलेट द पर्सेंटेज ऑफ नायट्रोजन. नायट्रोजनचं पर्सेंटेज आपल्याला काढायचं. आता सोल्युशन मध्ये लेट द व्हॉल्यूम ऑफ ऍसिड लेफ्ट अनरिएक्टेड. आपल्याला व्हॉल्यूम ऑफ ऍसिड किती अनरिएक्टेड ऍसिडचं व्हॉल्यूम किती आहे ते आपल्याला माहित नाही आहे. अनरिएक्टेड ऍसिड म्हणजे कोणतं, जे ऍसिड अमोनियाने कंझ्युम केलेलं नाही आहे ते ऍसिड. अमोनिया त्याच्यातलं काही ऍसिड कंझ्युम करेल, कंझ्युम करेल म्हणजे न्यूट्रलाइज करेल, आणि काही ऍसिड तशाने तसेच ठेवेल. तर ते आपल्याला माहित नाही किती ऍसिड त्यांनी तसंच ठेवलं, तर आपण त्याला म्हणू की व्हॉल्यूम ऑफ ऍसिड लेफ्ट अनरिएक्टेड दॅट इज इक्वल टू XmL. आपल्याला माहित नसल्यामुळे आपण XmL. आता या XmL ऍसिडला न्यूट्रलाइज करण्यासाठी किती NaOH लागून राहिलं, अल्कली किती लागून राहिलं, 35 ml लागून राहिलं आपल्याला 0.1 नॉर्मल. वी रिक्वायर 35 ml of 0.1 normal alkali solution. So XmL of n/10, that is 1/10 normal of acid is equivalent with 35 ml of 0.1 normal alkali. ओके, बरोबर आहे ना. याच्यासाठी आपल्याला एवढ्या XmL साठी 0.1 नॉर्मल ऍसिड साठी किती लागून राहिलं आपल्याला, 35 ml ऑफ 0.1 नॉर्मल अल्कली. ठीक आहे. तर मग x ची व्हॅल्यू काढता येईल आपल्याला. देअरफॉर x इज इक्वल टू 35 इंटू नॉर्मॅलिटी ऑफ ऍसिड डिवायडेड बाय नॉर्मॅलिटी ऑफ NaOH. दोघांची नॉर्मॅलिटी सारखीच आहे, 0.1 0.1. देअरफॉर x इज इक्वल टू तेच n1 v1 इक्वल टू n2 v2 चाच फॉर्म्युला आहे हा. आपल्याला समजा v1 काढायचा आहे तर आपण काय करतो, n2 म्हणजे नॉर्मॅलिटी ऑफ अल्कली दॅट इज 0.1 into volume of alkali that is 35 divided by normality of N1. N1 म्हणजे normality of acid that is this. So from this we can calculate V1 म्हणा किंवा X म्हणा. From this we can calculate the value of X, that is it comes out to be 35 ml. 35 ml value आली कशाची, व्हॉल्यूम ऑफ ऍसिड लेफ्ट अनरिएक्टेड. आपल्याला पर्सेंटेज ऑफ नायट्रोजन काढायचे आहे. पर्सेंटेज ऑफ नायट्रोजन
मध्ये आपल्याला त्याच्यासाठी VML लागते. व्ही म्हणजे कोणता? व्ही लागेल आपल्याला व्हॉल्यूम. कोणतं व्हॉल्यूम लागेल आपल्याला? व्हॉल्यूम ऑफ ऍसिड रिक्वायर्ड फॉर अमोनिया टू न्यूट्रलाइज. अमोनियानी किती ऍसिड न्यूट्रलाइज केलं किंवा किती ऍसिडनी अमोनिया न्यूट्रलाइज केलं, दॅट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय टोटल व्हॉल्यूम, दॅट इज V1. आपण सुरुवातीला किती व्हॉल्यूम घेतलं होतं ते, मायनस द व्हॉल्यूम अनरिएक्टेड, व्हॉल्यूम ऑफ ऍसिड अनरिएक्टेड. अनरिएक्टेडचं व्हॉल्यूम किती आहे? 35. So it becomes 15 ml. So the value of V becomes 15 ml. So from this we can calculate the percentage of nitrogen. That is, percentage of nitrogen is equal to 1.4 multiplied by volume of acid required to neutralize ammonia, that is VML. It comes out to be 15 ml, and normality of acid 0.1, and W is the total, that is the weight of compound taken. So from this we can calculate the percentage of nitrogen. Okay. कुणाला काही प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम मध्ये? हॅलो हॅलो. नो सर, समजलं. काय समजलं? प्रॉब्लेम समजलं का? प्रॉब्लेम प्रॉब्लेम समजलं सर. प्रोसेस समजली का? जेल्डाज मेथड. हॅलो हॅलो. यस सर. चलो नेक्स्ट प्रॉब्लेम. आता नेक्स्ट प्रॉब्लेम मध्ये 0.788 gram of organic compound was Kjeldahls and ammonia evolved was absorbed in. इथे किती ml ऍसिड घेतलाय आपण? 100 ml ऍसिड, वन नॉर्मलचं सल्फ्युरिक ऍसिड 100 ml घेतलेला आहे. द एक्सेस ऍसिड लेफ्ट अनरिएक्टेड, इट रिक्वायर्ड, जे उरलेलं ऍसिड आहे त्याच्यासाठी NaOH किती लागून राहिलं? वन नॉर्मलचं 73.5 ml NaOH लागून राहिलं आहे. And we have to calculate the percentage of nitrogen. Okay, same. Let the volume of acid left unreacted, it is x ml. Therefore, x ml of one normal acid, it requires किती लागून राहिलं NaOH? 73.5 ml of one normal NaOH. Therefore, we can calculate the value of x, that is N1 V1 is equal to N2 V2 चाच फॉर्म्युला आहे. V1 कॅल्क्युलेट करायचं आपल्याला, तर x इथे आपण x घेतलाय म्हणून x कॅल्क्युलेट करू. x इज इक्वल टू 73.5 मल्टिप्लाइड बाय नॉर्मॅलिटी म्हणजे 1 आहे म्हणून 1. दुसऱ्याची नॉर्मॅलिटी, अल्कलीची नॉर्मॅलिटी किंवा ऍसिडची नॉर्मॅलिटी 1 आहे म्हणून आपण इथे 1 घेतलाय. सो इट कम्स आउट टू बी 73.5 ml. तर ओके, आता एवढं ऍसिड अनरिएक्टेड आहे, ठीक आहे, म्हणजे लेफ्ट अनरिएक्टेड म्हणजे अमोनिया सोबत रिॲक्ट झालेलं नाहीये. मग किती रिॲक्ट झालं हे कसं काढू आपण? 100 घेतलं होतं आपण, त्यातलं एवढं रिॲक्ट झालेलं नाहीये, म्हणजे 100 मायनस दिस, इट बिकम्स द व्हॉल्यूम ऑफ ऍसिड रिक्वायर्ड फॉर अमोनिया टू न्यूट्रलाइज. अमोनियाला न्यूट्रलाइज करण्यासाठी किंवा अमोनिया सोबत रिॲक्ट होऊन न्यूट्रलाइज झालेलं ऍसिड जे आहे, दॅट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय 100 मायनस 73.5. सो it is the 26.5 ml. Now put the value of this in the percentage of nitrogen. So percentage of nitrogen is equal to 1.4 multiplied by V. V means the volume of acid required for ammonia to neutralize. N is the normality of acid, which is 1. And W is the weight of compound, which is 0.788. So from this, on calculation, we get 47.08% of nitrogen. Okay, so this was the another problem based on Kjeldahls method. Now, estimation of sulfur by Kjeldahls method. ठीक आहे. आता हे झालं नायट्रोजनचं एस्टिमेशन. नायट्रोजनचं एस्टिमेशन आपण ड्युमॉज मेथडनी केलं आणि जेल्डाज मेथडनी केलं. ठीक आहे. सो these are the Dumas method and Kjeldahls method. These are used for the estimation of nitrogen. Now to estimate the sulfur and halogen, we have to follow this Kjeldahls method. आता Kjeldahls method, it is a simple method, साधी मेथड आहे. याच्यामध्ये काय करतो आपण? A known mass of organic compound is heated in a Kjeldahls tube. Kjeldahls tube is such type of tube. या टाइपचा ट्यूब असतो तो Kjeldahls tube. So the known mass of organic compound, आपल्याला माहित असलेलं मास, ओके, कशाचं? ऑर्गॅनिक कंपाऊंड, त्याच्यामध्ये सल्फर असला पाहिजे तरच सल्फर डिटरमाइन करता येईल. सल्फरच नसेल तर एस्टिमेशन करू का आपण सल्फरचं? नाही.
त्यामुळे द ऑर्गॅनिक कंपाऊंड कंटेनिंग सल्फर दॅट इज द नोन मास ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड or known weight of organic compound containing sulfur, it is heated in a carrier's tube with the sodium peroxide or fuming nitric acid. म्हणजे ऑक्सिडायझिंग एजंट दॅट इज फ्युमिंग नायट्रिक ऍसिड और सोडियम पेरॉक्साइड याच्यासोबत आपण याला हीट केलं त्या कंपाऊंड. Okay, the known weight of organic compound containing sulfur, it is heated in a carrier's tube with fuming sulfuric acid. आता किंवा सोडियम peroxide. Now, on heating, what happens? हीट केल्यामुळे काय झालं? सल्फर जो काही प्रेझेंट असेल त्या कंपाऊंड मध्ये जेवढा सल्फर असेल दॅट सल्फर इट गेट्स ऑक्सिडाइज्ड इनटू सल्फ्युरिक ऍसिड. जो काही सल्फर त्या कंपाऊंड मध्ये असेल दॅट सल्फर टोटल सल्फर present in that compound it gets oxidized into H2SO4. म्हणजे त्या सल्फरला कशाच्या फॉर्म मध्ये कन्वर्ट केलं आपण? सल्फेटच्या फॉर्म मध्ये कन्वर्ट केलं, दॅट इज सल्फ्युरिक ऍसिडच्या फॉर्म मध्ये कन्वर्ट केलं आपण. ठीक आहे. नाउ आता सल्फ्युरिक ऍसिड तयार झालं याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण बेरियम सल्फेट टाकू, त्याच्यात बेरियम क्लोराईड टाकू आपण. नाउ the barium chloride is added. The barium chloride, excess barium chloride is added to this sulfuric acid. Then it is precipitated as barium sulfate. Okay, barium sulfate म्हणून त्याचं कन्वर्शन होईल. म्हणजे सल्फरला कशामध्ये फॉर्म तयार झाला? ऑक्सिडायझिंग एजंट सोबत हीट केल्यामुळे H2SO4 मध्ये झालं. मग H2SO4 मध्ये आपण एक्सेस ऑफ बेरियम क्लोराईड टाकलं. बेरियम क्लोराईड टाकल्यामुळे त्याचं कन्वर्शन, सल्फरचं कन्वर्शन कशामध्ये झालं? बेरियम सल्फेटमध्ये किंवा सल्फेटमध्ये. बेरियम सल्फेट. तर बेरियम सल्फेटमध्ये का बरं कन्वर्ट केलं आपण? कारण बेरियम सल्फेट इट इज अ प्रेसिपिटेट्स. हे प्रेसिपिटेटच्या फॉर्ममध्ये मिळते आपल्याला आणि त्याचं वजन करता येते. H2SO4 काही आपल्याला प्रेसिपिटेटच्या फॉर्ममध्ये मिळत नाही. टू कन्वर्ट इट इनटू precipitate form, we have to add BaCl2 into the H2SO4 form so that the sulfur gets converted into sulfates of barium. Okay. नंतर काय करू आपण? त्याला फिल्टर करू आपण. तर प्रेसिपिटेट इज फिल्टर्ड, वॉश करा, ड्राय करा आणि त्या प्रेसिपिटेटचं वजन घ्या. म्हणजे बेरियम सल्फेटचे जे प्रेसिपिटेट तयार झाले त्याला फिल्टर करा, वॉश करा, ड्राय करा आणि वेट घ्या. आपल्याला याच्यावरून काय मिळालं? वेट ऑफ बेरियम सल्फेट प्रेसिपिटेट हे मिळाले आपल्याला याच्यावर. आता याच्यावरून वी कॅन कॅल्क्युलेट द पर्सेंटेज ऑफ सल्फर. ओके, ऑर्गॅनिक कंपाऊंड घेतला, ऑक्सिडायझिंग एजंट सोबत त्याला हीट केलं. ओके, ऑक्सिडायझिंग कॅरियर्स ट्यूब मध्ये. सो सल्फर गेट्स कन्वर्टेड into H2SO4. Then BaCl2 is added so that the sulfur gets converted into BaSO4 or sulfate of barium. Now it can be calculated. आता आपल्याला पर्सेंटेज ऑफ सल्फर जर काढायचं असेल तर वी कॅन कॅल्क्युलेट द पर्सेंटेज ऑफ सल्फर ॲज 32/233. आता हे 233 म्हणजे काय आहे? इट इज द मॉलिक्युलर वेट ऑफ बेरियम सल्फेट. बेरियम सल्फेटचं जर मॉलिक्युलर वेट पाहिलं आपण तर बेरियम सल्फेटचं मॉलिक्युलर वेट 233 ग्राम आहे. सो दिस 233 ग्राम ऑफ बेरियम सल्फेट इट कंटेन्स बेरियम किती? 32. बिकॉज बेरियमचं ॲटॉमिक मास जे आहे त्यामध्ये ते आहे 32. टोटल बेरियम सल्फेटचं जे मॉलिक्युलर वेट आहे दॅट इज 233. त्याच्यामध्ये 32 पार्ट जे आहे ते बेरियमचे आहे, कारण बेरियमचं ॲटॉमिक वेट किती आहे? 32. सो 233 gram of barium sulfate, it contains 32 gram of barium. Therefore इतके ग्राम ऑफ जे काही वेट असेल बेरियम सल्फेटचं याच्यामध्ये पर्सेंटेज ऑफ याच्यामध्ये सल्फर किती असेल ते आपण सरळ सरळ काढून राहिलं. सो इट गिव्स द वेट ऑफ म्हणजे 32/233 multiplied by weight of barium sulfate. It gives the weight of barium present in a barium sulfate precipitate. Okay. म्हणजे 233 चे पार्ट्स आहेत, म्हणजे याचा मॉलिक्युलर वेट 233 आहे. याच्यामध्ये बेरियम किती आहे? 32. कारण ॲटॉमिक वेट बेरियमचं एकच बेरियम आहे ते, तर बेरियमचं ॲटॉमिक वेट किती आहे? 32. ओके, म्हणून 233 पार्ट ऑफ बेरियम सल्फेट इट कंटेन्स 32 पार्ट्स ऑफ बेरियम. देअरफॉर इतकं जे बेरियम आहे, वेट ऑफ बेरियम सल्फेट जे प्रेसिपिटेट आहे त्याचं वजन जे घेतलंय आपण ते इतकं आलंय, समजा वेट ऑफ बेरियम सल्फेट म्हणून आपण, त्याच्यामध्ये सल्फर किती राहील. सो याच्यामध्ये हा जो फॉर्म्युला आहे 32 into weight of barium sulfate upon 233, it is nothing but the weight of sulfur. Okay, so weight of sulfur into 100 divided by weight of compound, it gives the percentage of sulfur. Okay, so this is the simple formula
to determine the percentage of sulfur, that is 32 into weight of barium sulfate into 100 divided by 233 into weight of organic compound. Now based on this we can solve this problem. In the estimation of barium sulfate, sulfur carriers by carriers method, इतके ग्राम ऑफ वेट ऑफ सबस्टन्स दिलेला आहे, दॅट इज 0.2172 ग्राम ऑफ सबस्टन्स इट गिव्स, आणि बेरियमचे प्रेसिपिटेट किती देऊन राहील, किती ग्राम मिळून राहिले ते पण दिलेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला पर्सेंटेज ऑफ सल्फर काढायचं आहे. पर्सेंटेज ऑफ सल्फर इज इक्वल टू सॉरी हा हे बेरियम सल्फेट मधला सल्फर काढायचं आहे आपल्याला. सल्फरचे किती पार्ट्स आहे, 32 पार्ट्स आहे. 33 ग्राम ऑफ बेरियम सल्फेट इट कंटेन्स 32 पार्ट्स ऑफ सल्फर. आपण पर्सेंटेज ऑफ बेरियम नाही काढून राहिलो, पर्सेंटेज ऑफ सल्फर काढून राहिलो आहे. म्हणून सल्फरचे पार्ट्स किती आहे, ते 32 पार्ट आहे. आतापर्यंत मी बेरियम बेरियम म्हणत होतो, बेरियम नाही. वी हॅव टू एस्टिमेट द सल्फर हिअर. देअरफॉर 233 पार्ट्स ऑफ बेरियम सल्फेट इट कंटेन्स 32 पार्ट्स ऑफ सल्फर. सल्फरचं जे atomic mass किंवा atomic weight आहे, that is 32. Therefore, this much amount of barium sulfate, it contains, or 233 parts of barium sulfate, it contains 32 parts of sulfur. Sulfur चे parts आहे, because atomic weight of sulfur it is 32. ओके, बेरियमचं तर जास्त 127 वगैरे आहे. सो आता याच्यावरून आपल्याला हे मॉलिक्युलर फॉर्म्युला म्हणजे 233 कॅल्क्युलेट करायसाठी याचे सगळ्यांचे वेट दिलेले आपल्याला. बेरियमचं वेट इतकं आहे, सल्फर 32 आहे, आणि ऑक्सिजन 4 आहे. 4 16 चौक 64, 64 प्लस 32 प्लस 127 इट बिकम्स 233. ओके, ते मॉलिक्युलर वेट कॅल्क्युलेट करायसाठी आपल्याला हे दिलेलं आहे, बेरियमचं वेट किती आहे सल्फरचं. ठीक आहे, तर मग याच्यावरून आपण पर्सेंटेज ऑफ सल्फर यू कॅन कॅल्क्युलेट by this method. So 32 it is the part of sulfur contained in barium sulfate. Barium sulfate मध्ये सल्फर किती पार्ट आहे, 32 पार्ट आहे, इंटू वेट ऑफ बेरियम सल्फेट हे आपल्याला मिळालं, इथे दिलेलं आहे 0.5825 मल्टिप्लाइड बाय 100 डिवाइडेड बाय वेट ऑफ कंपाउंड दिलेला आहे 0.217. सो फ्रॉम दिस वी कॅन कॅल्क्युलेट द पर्सेंटेज ऑफ सल्फर, दॅट इज नथिंग बट 36.83. काही डाऊट आहे याच्यात? हॅलो. No, sir. Estimation of halogens, it is same as that of this. It is also determined, percentage of halogens can be determined by carriers method, just like sulfur सारखंच हे आपण डिटरमाइन करायचं आहे. A known mass of organic compound is heated with fuming nitric acid in presence of silver nitrate. आता त्याच्यामध्ये आपण सल्फरला बेरियम सल्फेट म्हणून कन्वर्ट करतो. सल्फर इज कन्वर्टेड इनटू बेरियम सल्फेट इन estimation of sulfur. Here halogens are converted into silver halide. ओके, म्हणजे Cl असेल तर सिल्वर क्लोराइड, Br असेल तर सिल्वर ब्रोमाइड, आयोडीन असेल तर सिल्वर आयोडाइड याच्या फॉर्म मध्ये. म्हणून in presence of silver nitrate we have to heat the organic compound with fuming nitric acid. Okay, the hot gas known as curious tube मध्ये heat केलं in furnace. Carbon and hydrogen present in the are oxidized to carbon dioxide and water. हे तर माहित आहे. The halogen present in the compound, it forms the corresponding silver halide, that is AgX. मग AgX चे प्रेसिपिटेट मिळाले आपल्याला सिल्वर हॅलाइडचे. सिल्वर क्लोरीन असेल तर क्लोराइड, Br असेल तर ब्रोमाइड, आणि आयोडीन असेल तर आयोडाइड. मग ते प्रेसिपिटेट आपण फिल्टर केले, वॉश केल्या, ड्राय केल्या आणि त्याचं वजन घेतलं. मग याच्यावरून पर्सेंटेज ऑफ क्लोरीन आपण काढू शकतो. आता AgCl चा जर विचार केला तर AgCl चं मॉलिक्युलर वेट आहे 143.5. ओके, 143.5 इट इज द वेट ऑफ सिल्वर क्लोराइड. सो सिल्वर क्लोराइड मध्ये एवढ्या वेट ऑफ सिल्वर क्लोराइड मध्ये क्लोराइड किती आहे, क्लोरीन किती आहे, 35.5. AgCl फक्त एकच Cl आहे, तर Cl चा atomic weight किती आहे, 35.5. So this much amount of AgCl, it contains this amount of Cl. So X मध्ये किती, या पद्धतीने we can calculate the percentage of, so we can calculate the percentage of chlorine. Similarly, percentage of bromine आपल्याला calculate करता येते. Percentage of bromine can be calculated, that is
AgBrचं वेट येते 188, त्याच्यातले 80 पार्ट ब्रोमीनचे आहे. तसंच याच्यातलं काढलं थोडं नंतर पाहू, 1 मिनिट पेक्षा कमी टाइम राहिलाय. आय विल स्टॉप द शेअरिंग. ओके, शेअरिंग स्टॉप करतोय मी. का बरं इतके कमी लोक आहे? खूप कमी लोक आले आहे, जॉईन झाले आहे. हॅलो, येस सर. काय येस सर? सगळ्या गोष्टीला येस सर तुम्ही.